जय शिवाय भावना. तर स्टार्टिंगला जो तुम्ही आपल्या स्टेटस डेमो पाहिलेला आहे तशा प्रकारे जर तुम्हाला स्टेटस एडिटिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल. कारण मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओ बघत पण नाही, मटेरियल घेता आणि जाता कारण आणि पुन्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करता की हे एडिटिंग कसं केलं. तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. तर जास्त सांगत नाही. जर तुमची इच्छा असेल आणि खरंच मनापासून एडिटिंग शिकण्यासाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं समजलं जाईलच. आणि एडिटिंगमध्ये जर काहीही प्रॉब्लेम येत असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे. त्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला सगळं मटेरियल व इंस्टाग्राम अकाउंट जे आहे त्या इंस्टाग्राम अकाउंटला तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सोडवण्यासाठी आपण असतोच. ठीक आहे. तर दोन्ही ठिकाणाची नावं आपल्या अशा आहेत की योगेश कोळी वायके असं सर्च केलं तर तुम्ही तिथं जॉईन होऊन तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स किंवा मटेरियल घेऊ शकता आणि विचारू शकता. आता जास्त टाईम घेत नाही आणि व्हिडिओ एडिटिंग चालू होतो. त्यासाठी तुम्हाला हे VN नावाचं जे ॲप्लिकेशन आहे, आपण बरेच दिवस झाले या ॲप्लिकेशनवरती एडिटिंग चालू केलेलं आहे. अतिशय छान ॲप्लिकेशन आहे. ठीक आहे. तर या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला बनवायचं आहे. तर त्यासाठी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर हे ओपन करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ओपन कराल मित्रांनो तेव्हा तुम्हाला असा इंटरफेस आला असेल. परंतु काही घाबरायचं कारण नाही. खाली अधिक चिन्ह जो आयकॉन आहे तिथे टच करायचं. न्यू प्रोजेक्ट असा ऑप्शन दिसेल त्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आणि त्या फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला सर्व मटेरियल दिलेलं आहे. तर त्या फोल्डरमध्ये मी जातो आणि ते पहिला मटेरियल ॲड करतो. त्यासाठी पहिल्यांदा हे जे टेक्स्ट PNG आहे आपली ती टेक्स्ट PNG मी पहिलं इथे ॲड करून घेतो आणि हे पुढचं जे आहे त्याच्यावर डबल टॅप करून हे डिलीट करून टाकायचं. आणि डिलीट करून टाकलं की इथं या टेक्स्ट PNGला थोडंसं वाढवून घ्यायचं. परंतु आपण असं करूया आयडिया, अधिक चिन्हाचं जे म्युझिकचं आयकॉन आहे ना तिथे टच करायचं आणि म्युझिकमध्ये जाऊन ते म्युझिक पहिलं इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर पहिलं आपण ते म्युझिक ॲड करून घेऊया आणि नंतर बाकी सगळं करूया. ओके. तर हे म्युझिक आहे ते ठीक आहे. तर आपण आता ते म्युझिक इथे ॲड करून घेतलं की इथं बरोबर चिन्ह टच करायचं. हे म्युझिक ॲड करून घेतल्यानंतर इकडं पुढे यायचं आणि या आयकॉनवरती टच करून व्हिडिओ आणि फोटो घ्यायचा आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला मटेरियल हे दिलेलं आहे. आणि त्या फोल्डरमधून तुम्हाला मी एक हे व्हिडिओ दिलेलं आहे जे विदाऊट साऊंड्स आहे ते इथं ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर हे म्युझिक इथे ॲड करून घेतलं की तुम्हाला मी बीट्स जे दिलेले आहेत त्या बीट्सप्रमाणे इथं ॲड करून घ्यायचं. या PNGला किती मोठी करायची ते सांगतो थांबा. या इथे म्हणजे बरोबर 10.35 पर्यंत तुम्हाला या PNGला वाढवून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता आपण तिथेपर्यंत घेऊया वाढवून म्हणजे आपल्याला जास्त प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. ओके. तर थोडंसं कमी राहिलेलं आहे. आता इथंपर्यंत आहे ते तर जास्त झालेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपण त्याच्यावरती टच करूया. स्प्लिट केलं एक 2 भाग होतात आणि हे इकडचं डिलीट करून टाकायचं. हे डिलीट करून टाकलं की पुन्हा इकडे यायचं आणि या इकडं यायचं जिथं तुमचं हे मध्ये चौकोनी बॉक्स आहे तिथे. ठीक आहे. तर त्या चौकोनी बॉक्सावरती टच करायचं आणि इथं झूम आउट हा ऑप्शन देऊन घ्यायचा आणि थोडंसं वाढवून घ्यायचं. ठीक आहे. 1.64 आसपास हे डन करून दिलं की तुम्हाला लास्टला जायचं आहे आणि इथे आपलं सॉन्ग संपतं इथे. तर आता काय करूया आपण इथं शेवटला येऊन हे इकडचं एक्स्ट्रा आहे ते स्प्लिट करायचं आणि हे डिलीट करून टाकायचं म्हणजे आपलं बरोबर सॉन्गप्रमाणे ते ॲड होऊन जाते. ही सगळी प्रोसेस केली की पुन्हा स्टार्टिंगला यायचं आणि इथं ॲडिओच्या खाली जो टेक्स्टचा ऑप्शन दिसतो त्या टेक्स्टच्या ऑप्शनवरती टच करून हा स्वाईप म्हणून जे लिहिलेला जो ऑप्शन आहे त्याच्यावरती टच करायचा आणि इथं तुमचा लोगो आपण ॲड करतो तो नवीन पद्धतीने आता ॲड करून दाखवतो. इथं फक्त असं मोठं घ्या YT लिहिलेलं आहे आणि इथं हे गॅप सोडून जे तुमच्या चॅनलचं नाव असेल ते तुम्ही इथं देऊन घ्या. ठीक आहे. तर मी इथं ते देऊन घेतलेलं आहे. आता हे देऊन घेतलं की याची साईज थोडीशी लहान करायची. ठीक आहे. तर जेवढी पण तुम्हाला हवे तेवढी लहान करा आणि जिथे ठेवायचे तिथे ठेवून द्या. ठीक आहे. तर आता पाहू शकता आपण इथे हे ठेवून दिलेलं आहे. ओके. हे असं सगळी प्रोसेस केली मित्रांनो की याला पहिला स्टार्ट एंड पोझिशन देऊन घ्यायची. तर आता ती मी देऊन घेतो. ही सगळी प्रोसेस देऊन घेतली की पुन्हा स्टार्टिंगला यायचं. या इफेक्टवरती टच करायचं टेक्स्टचा इफेक्टचा जो फोटो आहे त्याच्यावरती टच करून एफेक्ट्सवरती टच करायचं आणि एफेक्ट्सवरती टच करून तुम्हाला इथं जिटर अप किंवा वेगळा जर द्यायचा असेल तर तुम्ही तोही देऊ शकता जर तुम्हाला कोणता हवा असेल तो. ठीक आहे. तर आता मी इथं चेक करून दाखवायला लागलेला आहे. जो तुम्हाला छान वाटेल तो तुम्ही देऊन घेऊ शकता. आता मला शेक इन द्यायचा आहे तर तो देऊन घेऊन मी फुल करणार जेवढं होतं तेवढं आणि हे डन करून देणार. ठीक आहे. तर आता मी दाखवतो. आता हे असं झाली सगळी प्रोसेस की पुन्हा स्टार्टिंगला यायचं. पुन्हा स्टार्टिंगला आलात की इथं हे
अधिक चिन्ह जो ऐकून दिसतोय तिथे टच करून व्हिडिओ आणि फोटोज या ऑप्शनवरती ठेवून ऑल करायचं. ऑलवरती जाऊन तुम्हाला त्याच फोल्डरमध्ये जाऊन हा एक इफेक्ट मी दिलेला आहे तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट इथे ॲड करून घेतला की इथं खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर फिल म्हणून ऑप्शन दिसेल. त्या फिलवरती टच करून ब्लेंडिंगवरती जाऊन याला फक्त स्क्रीन देऊन हे डन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता हे मी एकदा प्ले करून दाखवतो कसं दिसतंय. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे एडिटिंग झालेलं असेल तुमचं. आता फक्त एकदा लास्ट आपण प्ले करून बघायला लागलेलं आहे की काही प्रॉब्लेम आहे का. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे एडिटिंग झालं की इथं पुन्हा याच पोझिशनला यायचं जिथे तुम्ही PNG आता पुढच्याने ॲड करणार आहे. तर इथं आला की पुन्हा या प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन फोटोजमध्ये जायचं आणि ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं आणि तिथून तुम्हाला हा एक मी ब्लॅक शॅडो दिलेला आहे तो हा ब्लॅक शॅडो इथे ॲड करून घ्यायचा आणि हे फिल करून घ्यायचं आहे. तर ह्याला पहिला फुल करून घेऊया आपण. स्टार्टिंगला पण थोडं कमी पडलेलं आहे तर ते पण आपण आता वाढवून घेऊया. ओके. तर आता याला फुल करून घेतल्यानंतर तर मित्रांनो हा शॅडोचा जो PNG आहे तो इथे ॲड करून घेतल्यानंतर याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला याला मल्टिप्लाय हा ऑप्शन देऊन घ्यायचा आणि हे डन करून द्यायचं आहे. तर हे डन करून घेतलं की पुन्हा तुम्हाला या पोझिशनला यायचं आहे. ठीक आहे. तर या पोझिशनला आलात की पुन्हा तुम्हाला त्या प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमेज आणि व्हिडिओ आणि फोटोजमध्ये जाऊन या फोटोजमध्ये जायचं ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला पुन्हा ही टेक्स्ट PNG जी आहे ती ॲड करून घ्यायची आणि या PNGला तिथून एंडपर्यंत देऊन द्यायचं जिथून तुमचा हा व्हिडिओ चालू होणार आहे. आणि याला थोडीशी साईज लहान करा आणि याला इथं ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे. तर तिथं मी त्याला ठेवून देतो आणि याला हे चुकून टच झालेलं आहे तर याची साईज लहान करून घेऊया आपण. असं करा अनडू केलं तर छान वाटेल. ओके. आता अनडू केलेलं आहे आणि हे अनडू केलं की तुम्ही आता या टेक्स्ट PNGवरती टच करून इथं एपेक्सचा जो एक ऑप्शन असेल त्या एपेक्सच्या ऑप्शनवरती तुम्ही इथं फ्लॅश हा देऊन घ्यायचा आणि हे थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता एकदा मी प्ले करून दाखवतो तुम्हाला कसा दिसणार आहे तुमचा स्टेटस. ठीक आहे. तर हा स्टेटस तुमचा असा तयार झालेला असेल. तर आता सगळी प्रोसेस झाल्यानंतर लास्ट एकदा आपण प्ले करून चेक करायला लागलेला आहे की काही एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम तर नाही आहे ना. तर हा सगळा पोझिशन चेक करून झाल्यानंतर इथं ओरिजिनलवरती टच करायचं आणि इथं 1:1 हा रेशो ठेवायचा आणि पुन्हा हे सगळं झालं की वर सेव्हच्या बाजूला एक्सपोर्टचं जो चिन्ह आहे तिथे टच करायचं आणि हे तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचं आणि लास्टला फक्त सेव्ह टू अल्बम असं ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवरती क्लिक केलं की तुमच्या तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाते. आता व्हिडिओ एडिटिंग मित्रांनो आवडला असेल तुम्ही पुन्हा एकदा सांगतो आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचं एडिटिंग तुम्हाला अतिशय मराठी भाषेमध्ये सोप्या पद्धतीने शिकवलं जातं. आता नेहमीप्रमाणे भेटूया परवाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.